रामकृष्ण हरी. अनन्य होन देह मन प्राण समर्पिली पूर्ण ऐसी मज तयांचे मी सर्व चालवितो पाही पळू देत नाही काही न्यून किंबहुना पार्था जैसे बाळावरी माता प्रेम करी जीवे भावे तैसे माझे भक्त कैसेही असोत मज ते अत्यंत आवडती करी सर्व काळ तयांचा सांभाळ दूर कळी काळ घालवोनी नाहीतरी पार्था माझिया भक्तांसी चिंता ती कायसी संसाराची राजाची कांते लागी धनंजया काय मागावया लागे भीक तैसे भक्त माझे प्रेमपात्र साचे लाजे ना तयांचे करायासी जन्म मृत्यूची या लाटा माझी पाही गटांगण्या खाई जग सारे देखोनी हे दृश्य चित्ता माझी भला विचार हा आला पंडू सुता ऐसा भव सिंधू जरी क्षुब्ध होय सांग कोणा भय नुपजेल तेथे भोळे भाळे माझे भक्तजन जातील भिवून याची लागी तयांची या गावा आलो मी धावून साकार सगुण होऊन या सहस्रनामांच्या बनवून नौका त्यात भक्ता एका बैसवोनी भवार्णवातून करावया पार मी तो कर्णधार झालो पार्था जे का कुटुंबादी परिवारे युक्त तया तरांड्यात बैसविले आणि एकटे जे तया अनायासे ध्यानाची आकाशे लाविले मी कोणा प्रेमपेटी बांधोनिया पोटी आणिले मी तटी सायुज्याच्या असो भक्त कोणी चतुष्पाद प्राणी तयाचा देखोनी भक्तिभाव वैकुंठाचे राज्य पावावया भले सामर्थ्य मी दिले तया लागी ऐसी भक्तांची या उद्धाराची चिंता लागली सर्वथा मज लागी आपुलिया छंदी गुंतविले भक्ती मज चित्तवृत्ती समर्पोनी म्हणून या पार्था भक्तिपंथे जावे ध्यानी हे ठेवावे भक्त राजा अखंडित माझ्या स्वरूपाच्या ठाई हो निया राही मिरासी तू मन आणि बुद्धी प्रेम भावे दोन्ही राहिली रिघोनी मज माझी तरी तुझ लागे सुनिश्चये पार्था होईल सर्वथा माझी प्राप्ती मन बुद्धी दोन्ही राहता माझ्यात मी तू ऐसे द्वैत उरे कोठे मालवता दीप जैसे तेज लोपे प्रकाश हरपे अस्तकाळी किंवा देहातून निघे जैसा प्राण धावती मागून इंद्रियेही तैसी मनोबुद्धी जातीलही जेथे संज्ञा येई तेथे अहंकार म्हणून या माझ्या स्वरूपाच्या ठाई ठेवून या देई मनबुद्धी एवढे होताच धनंजयासाच सर्वव्यापी मीच होसील तू बोलणे हे माझे नाही अप्रमाण वाहते आपण वाहतसे आळ आपुली मी ना तरी हे चित्त वनबुद्धी सवे पूर्णपणे द्यावे माझ्या हाती तुझ सर्व काळ घडे नाही जरी तरी ऐसे करी पंडू सुता क्षण एकतरी देत जाई चित्त आठा प्रहरात थोडे थोडे मग माझ्या ठाई राहता जळून सुखाचा तो क्षण लाभे तेथे त्या क्षणी पार्था तेवढी अरुची उपजेल साची विषयात संपोन या वर्षा शरत्काल रिगे मग नदी लागे ओहोटाया तैसे वेगे चित्त काढेल तेथून प्रपंची गुंतून राहिले जे किंवा शशिबिंब पौर्णिमेपासून दिसंदिस क्षीण होय जैसे मग अवशेष हारपे संपूर्ण तैसे भोगातून निघून या हळूहळू चित्त रिघेल माझ्यात तरी तू निभ्रांत मीची होसी ह्यासीच अभ्यास योग ऐसे नाव येणे योगे सर्व साध्य होय अभ्यासाचे बळ मिळवणी कोणी अंतराळातून संचरती व्याघ्र सर्पाधिक दुष्ट प्राणी कोणी स्वाधीन करोनी घेती येणे पाय वाटे जाती सागरावरोनी पचविती कोणी विषतेही कोणी शब्द ब्रह्म अभ्यासाच्या बळे सर्वथा आणिले आटोक्यात अभ्यासाच्या बळे मिळेना जे साच ऐसे तो नाहीच काही एक म्हणून तू माझ्या स्वरूपाच्या ठाळी मिळवून या जाई अभ्यासाने अभ्यासही ऐसा करावया लागी जरी तुझ्या अंगी नाही बळ तरी तुझा जैसा नित्य व्यवहार असू दे साचार तैसाची तो नको इंद्रियांचे करू निरोधन विषय सेवन नको तोडू आपल्या जातीचा अभिमान तोही सोडावया काही नको येथ विधी निषेधाचे करावे पालन कुळधर्म पूर्ण आचरावे सर्व व्यवहार करावया ऐसे तुझ दिधलीसे मोकळीक परिपार्था पाहे मने वाचा देहे जैसा होता आहे व्यापार जो तयासा मी करता ऐसा अहंकार
अंतरी साचार नको ठेवू, करणे आणि न करणे तेही. जाणे सर्व काही जगन्नाथ, जो का परमात्मा जगतसूत्रधार. विश्वाचे व्यापार चालवितो, उणे पुरे कैसे असो तुझे कर्म. ठेवी मनोधर्म सारी खाची, नको मानू त्याचा चित्ती हर्ष शोक. जीवन सार्थक एक साधी, माळियाने जळ जया ठाई नेले. तया ठाई गेले निवांत ते, तैसे तुझे व्हावे सर्वही व्यापार. जाणून ईश्वर सूत्रधारी, असो आडवाट किंवा उजू मार्ग. रथासी का चांग चिंता त्याची, म्हणून प्रवृत्ती निवृत्तीचा भार. नको माथ्यावर बुद्धीची या, नित्य निरंतर तुझी चित्तवृत्ती. राहू दे किरीटी माझ्या ठाई, घडे ते कर्म थोडे किंवा फार. नको हा विचार मनी आणू, निवांत ते सर्व मज समर्पून. ठेवी अनुसंधान माझ्या रूपी, मग सर्व भावे ऐसी होता भक्ती. सायुज्याची प्राप्ती अंतकाली, सर्व कर्मे मज करावे अर्पण. वाटेल कठीण हेही तुझ, तरी बहु सोपे आणि ही एक. सांगेन ते ऐक पंडुसुता, मनोबुद्धीची या ऐसे पाठीपोटी. किंवा आधी अंती कर्माची या, मज गुंतवावे घडे नाही जरी. राहू दे ते तरी असे तैसे, राहू दे बाजूस पार्था माझे प्रेम. परी एक नेम धरी ऐसा, सर्वही कर्मांचा करी फलत्याग. उपाय हा चांग सांगितला, वृक्ष किंवा वेली टाकी ती लोटून. आपला संपूर्ण फळभार, तैसी झाली कर्मे त्यजावी समस्त. गौऊ नये चित्त फलाशेत, घडे ते कर्म माते आठवून. करावे अर्पून हेही नको, नको देऊ मज नको घेऊ तूही. सर्व जाऊ देई शून्या माझी, खडकी वर्षा व पर्जन्याचा झाला. जैसा वृथा गेला धनंजया, किंवा अग्नी माझी पेरिले जे बीज. जाय ते सहज जळून या, ना तरी देखावे निद्रे माझे स्वप्न. तैसे वृथा मान कर्म जात, ऐसा अभिलाष आपुल्या कन्येचा. धरीच नासाचा जन्मदाता, तैसाची सकळ कर्माची ठाई. निष्काम तू होई धनुर्धरा, जैसी अग्निज्वाळा नभी वाया जाई. क्रिया जिरू देई तैसी शून्यी, वाटे बहु सोपा कर्मफल त्याग. परियोगी योग हाची थोर, जैसी वेळू झाडे भीती एक वेळ. मागुती केवळ वांझ होती, तैसे फल त्याने कर्म सांडताच. मागू ते साच अंकुरेना, ह्याची रेही होय विदेहत्व प्राप्ती. नकोच मागुती जन्म घेणे. जय जय रघुवीर समर्थ.